Praise the Lord. Bugün kursaचे कृपेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या आदिस्मानांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवे समीच्या वडयान बरी एक बरी खबर हाडली आणि देवाची पवित्र आत्म्याची गरबे संभवली. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेसू आमेन. आपले समयाची साकन नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेसू आमेन. आणि देवाचं पूत मुनीस झालं नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेसू भगवंती देवाच्या मये आम्हा बसत विनंती कर माग्या ए सम्या तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य पावन आणि वोत म्हण मागता त्यास क्रिस्ता आमच्या सम्या मरी पात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र देवा गेल्या वडव्या आमेन. Sasna विश्वदीतांका आमेन. सतमंता देवा सर्वज्ञ बापा सर्गाने विचार आणि जेजू ख्रिस्ता आमच्या सम्या जपवित्र गरबे संभालो कालवरीतां जन्मालो कालताने गोष्ट प्रसार जडलो सोमेलो अंतकानी सोमेला बदन देवलो सिरता मेला जीवन बक्षाने पुढीचे जीवित आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम काय तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जाव नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र एक घडीभर आमचे दोळे आम्ही धंक्या आयचो हो दीस सर्वेस्परान आमच्या जिवितांत एक उजवाड कसो प्रकाशित केला. आयच्या ह्या दिसा लागून सर्वेस्पराक आम्ही अर्गां दिवया आणि आमच्या जिवितांत केल्ल्या हरी एका उपकारांचो आम्ही उगडा आसा काडया.
ताने आमकां कश्टांत हांव निवारला, वायटांत हांव राखोनला, बरी न्हीद पडोवन सारकी न्हिदोवन आयज हो सकाळीचो दीस सूर्यो पळोवंक आमकां आमच्या जिविताक, आमच्या कुटुंबाच्यांक, आमच्या मोगाच्यांक ताणें फोव केला. त्या सर्वेस्परा सर्गा संसाराच्या दुनियाक आमी अर्घां दिवया. त्या सर्वेस्परा आमच्या सर्वेस्पराक आमी अर्घां दिता आसतना कसलेंच आमी चिंचे नाका घडये. तोच सोमी, तोच धनी, तोच म्हजो देव म्हणलें वळखून आमी ताका अर्घां दिवया. कित्याक ताचे तसलो दुसरो देव आमकां ना. ताणें आमच्या जिवितांत करची अद्भुतां, करची महात कार्यां आमी पळयल्यात. ताच्या एकल्याच पुताक ताणें आमकां दिवन आमच्या जिविताक सुटका हाडून दिल्लो आमचो सर्वेस्पराक आमी अर्घां दिवया. मॅथ्यू 11:25 आमकां सांगता, सदैव तूं बापा सर्गा संसाराच्या दुनिया हांव तुका अर्घां दिता. सदैव तूं बापा सर्गा संसाराच्या दुनिया हांव तुका अर्घां दिता. सदैव तूं बापा सर्गा संसाराच्या दुनिया हांव तुका अर्घां दिता. कित्याक सर्गीच्या राजाचे बूट ल्हानांक तुवें उगडले. कित्याक लिपोवन दवरल्यो हर एक संगती तुवें ल्हानांक उगडल्यो. ओय बापा, तशें करूंक तुका बरें दिसलें. सर्गीच्या बापा सर्गा संसाराच्या दुनिया जाणट्या आनी बुदवंतां तावन लिपोवन दवरल्यो ह्यो संगती तुवें उगडापो केल्ल्या खातीर हांव तुका अर्घां दिता. सर्गा संसाराच्या दुनिया हांव तुका अर्घां दिता. म्हज्या जिविता पासून, म्हज्या कुटुंबा पासून, म्हज्या कुटुंबांतल्या हर एकल्या संद्यां पासून सर्गा संसाराच्या दुनिया हांव तुका अर्घां दिता. म्हाका बरें काम दिवन तुवें पोसल्या पासून, पिडा म्हज्या लागीं येनासतना म्हाका तुवें राखल्या पासून हांव तुका अर्घां दिता. सर्गा संसाराच्या दुनिया बापा हांव तुका अर्घां दिता. ल्हान संगत्यो तुवें म्हज्या जिवितांत उगडापो केल्ल्या पासून, म्हज्या जिवितांत तुवें धाडिल्ल्या समेस्तां पासून तुजेर हांव विश्वासता. कश्टाकांत येता आसतना तूं आमचे संगी रावताय, आमकां धैर्यान तूं चलयताय. भियेनाका म्हज्या पुता, म्हज्या धुवे तूं म्हण सांगताय. दृढ आनी थीर रावून तुजे लागीं मागोवंक उलोवंक तूं आपोवणें दिताय. सर्गीच्या बापा तुका हांव अर्घां दिता. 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 तुवें केल्ल्या हर एका उपकारांक पासून तुका हांव अर्घां दिता. तूं आमच्या संगता रावताय देखून तुका हांव अर्घां दिता बापा. एक घडीभर आमी आमच्या मायकान म्यूट करया. निवडा तळ्यान आमच्या सर्गीच्या बापाक, आमच्या रस्नाराक अर्घां दिवया. अर्घां तुका बापा, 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 अर्घां तुका बापा. स्तुती तुका बापा, स्तुती तुका बापा, स्तुती तुका बापा. अर्घां तुका जेसू, अर्घां तुका जेसू, अर्घां तुका जेसू, अर्घां तुका जेसू,
स्तुती तुका जेजू मान आणि होगळाक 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 तुका जेजू हालेलुया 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 हालेलुya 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Jesus, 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 स्तुति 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 आराधन तुकाराधन आराधन तुकाराधन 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 आराधन तुकाराधन तुका वही बहुत वही बहुत जय जय तुका जय जय तुका जय जय तुका Hosanna Hosanna तुका thank you Jesus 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 we praise you Lord Jesus all glory to you Lord Jesus all glory to you Lord Jesus hallelujah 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 Thank you, thank you, Jesus. Praise you, Jesus Jesus. Jesus Praise you, Holy Spirit. Praise you. Thank you, Holy Spirit. Thank you, Father of God. कृष्णाच्या बापा हांव तुका विटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या समिया आणि सोडवणारा जेजू ख्रिस्त फोड आणि रगत आत्मा आणि देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणाबद्दल या पहिल्या कणात आम्ही सर्वेस्परसो आशीर्वाद आमच्या समेस्तांचेर मागया आमच्या कुटुंबातल्या हर एकल्या संध्यांचेर आम्ही सर्वेस्परसो आशीर्वाद मागया तर आमच्या कुटुंबातल्या हर एकल्या संध्यांक त्याच्या पवित्र आत्म्याच्या कृपेन आणि सत्तेनं भरून दे म्हणून मागया हर एकल्यास आम्ही उघडास कडिया कुटुंबातल्या हर एका संध्यांचं आणि जेजूचो आशीर्वाद मागून हे उत्तर आम्ही 3 पावटी रिपीट करूया Psalm 29 verse 11 सर्वेश्वर आपल्या परिचेर स्तुती करो सर्वेश्वर आपल्या परिचेर शांतीचो आशीर्वाद करता Psalm 29 verse 11 सर्वेश्वर आपल्या परिचेर स्तुती करो सर्वेश्वर आपल्या परिचेर शांतीचो आशीर्वाद करता Psalm 29 verse 11 सर्वेश्वर आपल्या सर्वेस्पर आपल्या पुरचे सकतितलो सर्वेस्पर आपल्या पुरचे शांतीचो आशीर्वाद कलतलो ठीक आहे यार ठीक आहे यार जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा
ससनाच्या ससनाचा बापा बापा हांव तुका तुका आवडयता आवडयता तुझ्या भुईमुगाच्या भुईमुगाच्या तुझ्या सम्य आणि सुंदर सम्या दिसू सुंदर उडाणी उडाणी रंगतत्व आणि तुमच्या सगळ्या बाबतीत संसाराच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या बरेपणा बद्दल ह्या दुसऱ्या खणात आम्ही समर्पण देऊन मागया कोर्ट केस प्रॉपर्टी इश्यूज आज कोणे पयशेन फसयला स्पॅम केला स्कॅमर संपडल्यान पातयेनी दवरून पयशे दिवन आज तो मनीस फोनूच रिसीव करिना आज जावंक पुरो कोणी तुझे वयर फटकीर अपराध मांडला जावंक पुरो स्पॉन्सरान जावंक पुरो हेर कोणी आज कोर्टान केस आसा जजमेंटाक वेट करना आसाय तो जेजू काणवाळ्यान भरलेलो जेजू कितलो तेंप जावन तो वेट करन आसात पण किऱ्या फिर्यादान जावंक पुरो जैलांत घाला जेजू कडेन आमी मागया बिरमोत पाव जेजू ह्या तुझ्या भुरग्यांचेर तुमका कळत दाखय जेजू हर एका अडचणेंत तांकां सुटका दी जेजू कामा कडेन कोणें दग दितात काम वेळार कंप्लीट केल्यार वचोंक सोडिनात चड काम दिवन थंयसर बसयतात ओव्हर टायम दिनात सॅलरी वेळार मेळना सर्विस दिना म्हूण सांगला सेटलमेंट करूंक आसल्यान सर्विस दिनात रिलीज दिनात सिव्हिल आयडी इश्यूज आसात सिव्हिल आयडीचे एड्रेसाचे इश्यूज आसात बँकान टॅक्स कट केला पॅन कार्ड वा इतर लिंक जाते ना जेजू हे सगळे रुली सगळ्यांच्या हितापासून तुवें केल्ले जेजू आज ह्या रुली वरवीं अस्कत तुजी भुरगीं कश्टातात जेजू बिरमोत पाव जेजू सुटका तुला वय जेजू हे उतर आमी आतां 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया आयजाया 54 वापरून केल्ल्या खंयच्याच हात्यार सकयल जावचें ना तुका गुन्यांवकार करता हर एक जी फकीरी म्हूण तूं रुजू कर आयजाया 54 तुजे विरोध वापरून खंयचेच हात्यार सफळ जावचें ना तुका गुन्यांवकार करता हर एक जी फकीरी म्हूण तूं रुजू करतली आयजाया 54 तुजे विरोध वापरून केल्ले खंयचेच हात्यार सफळ जावचें ना तुका गुन्यांवकार करता हर एक जी फकीरी म्हूण तूं रुजू करतली जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमच्या सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमच्या सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा
दसनाच्या बापा हांव तुका दसनाच्या बाप्पा हांव तुका भेटता तुझ्या दिवंगाच्या भक्ताची आमच्या सगळ्यां सडनदाराची ओढ आणि रगत आत्मा आणि देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून त्या कणांत भेटून दिया सर आमच्या पिडेस्त भाव बहिण्यापासून मरणाच्या तळणीरसच्या आस्पत्रेन व्हेंटिलेटर इन्क्युबेटर आयसीयू रसच्या हर एकल्यापासून आम्ही मागया जेसू तुझी का कोळत अगणित का कोळतांचे देवय जेसू तुझे बहु पवित्र मलिक रगत तांचे तू शणाय जेसू तांका परत एकटी नव्या जिवान तू भर जेसू मागे आम्ही कॅन्सर पिडेंत वळवळच्या आमच्या हर एका भाव बहिण्यापासून डायलिसिस किडनी डायलिसिस करच्या हर एकल्यापासून लिव्हर डॅमेज झाला लिव्हर ट्रान्सप्लांट करून कसं असतं त्यांच्यापासून मागे हार्ट अटॅक झाला ब्लॉक्स असतात मुळ्यात हार्टात कोलेस्ट्रॉल हाय असता जेसू तू बिरमत पाव जेसू बिरमत पाव जेसू तुझ्या बावंडांची तुझ्या भुरग्यांची आज लहान भुरगी कॅन्सर पिड्यात वळवळतात कसली पिडा म्हणले डॉक्टराक सुधून काढून जाते ना घडी ताप शेळ येऊन भुरग्यांची इम्युनिटी लेवल उणे जाऊन येता आज तू बिरमत पावचे ह्या भुरग्यांची स्किन एलर्जी थायरॉइड केसरचे डोळ्यांची दूप डोळ्यांची दिष्ट उणे असा कान ऐकना कान ऐकूनचे दिसायतना उणे जाऊन येते असा स्ट्रोक झाला कोणाई आज कोणाची सर्जरी करून कसा तुझी कृपा तुझी सकत तैसर वाढून येऊ दे जेजू हरी एका कष्टांत हांव तो निवराय जेजू अर्थराइट्स थायरॉइड ब्लड प्रेशर डायबिटीज पायचे गंठे दूप वेरिकोसिस गँग्रेन हाड वाढला बावळ्यात जांकुरो पायाच्या पोदा जेसूकडे आम्ही माग्या जेजू तू संपूर्ण रीतीन गुण कर जेजू आपोड जेजू तुझी अगणित काकोट तांच्या वैतून देव वै जेजू माग्या आम्ही आज जिंकोण मरण पावल्या तांच्या पासून कसनसो विषय तू तांका लाभय जेजू तांच्या कुटुंबाक जाल्लो तो अघात जेजू बुजवण तुझ्या उतरांद्वारे बुजवण तू तांका हाण घे जेजू आज कुवेटान मेथनॉल म्हणल्या पॉयझनस खाणगेम साबार जण मरण पावल्यात साबार जण आस्पत्रेन एडमिट जाल्यात जेजू बिरमत तांची पाव जेजू साबार जणांक किडनी डायलिसिस आयसाईट विशन गेला जेजू तू बिरमत पाव जेजू तुडकातून दी जेजू सगळ्यांकी जेजूच्या कुर्सा मुळात आम्ही उभारया आणि हे आता उतार आम्ही रिपीट करूया साम 142 वर्स 7 बंद आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो साम 142 वर्स 7 आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो साम 142 7 कणेंचो म्हाका भायर हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो तुझ्या कठीण कष्टाच्या कशामध्ये आमच्या सगळ्या संसाराची बापा जेजूच्या बचावामध्ये पार जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात सगळ्या संसाराची बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात सगळ्या संसाराची
बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरे पार आमच्या आमच्या सगळ्या सगळ्या सुसाची सुसाची कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरे पार आमची आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची बाप्पा. पाकुट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरे पार आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची पाकुट कर बाप्पा. सष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा जाती मगाच्या पुताचे आमच्या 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 मत्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपानापैकी ह्या कणात आम्ही माग्या सर भुरग्यां पासत आणि युवा सणां पासत आज आमची भुरगीं मागणे म्हळ्यार पयस धांवतात, मोबायलांत एडिक्ट जाल्यात, इतर संगतींनी ती आज एडिक्ट जाल्यात. मिसाक येवंक ती आयकनात, वडिलांक ती मनान लेखिनात. आज मागया सर्वेस्परासो आत्म तांचे देवोन येवन दी. सर्वेस्परासो आत्म तो मजतदार तांकां शिकोवन दिवन दी. कसलें बरें कसलें वायट म्हणलें तांकां कळीत करून उगडापें करून दी. आज जेजू ताच्या दुताक धाडून तांकां राखोवन व्हरून दी. जंयसर ती आसात जेजू तांचे रक्षण करतलो ताच्या दुताक धाडून म्हणल्यार आमी बरोवसया. आज ती भुरगीं युवा जण फुडारा लागून कसलो बेस जाय म्हणल्यार कन्फ्युशनार आसात तांचे पासत मागया सारकी वाट जेजू तांकां कळीत करून दी. आज आमचे युवा जण जांक पुरो सेमिनारीक भरती जाल्यात. याजकपण धर्मगयण्यांचे बेस्ती आपणावंक पळयतात. जेजू तांचेर पवित्र आत्म्याची सावळी घालूं दी. तांणी केल्लें तें विसरून जेजूच्या खुशे प्रकार आसूं दी म्हणलें आमी मागया तांच्या पासत. थंयसर येवच्यो हर एक अडचण अडखळ्यो जेजूच्या कुर्सा मळांत अर्पिया. ताळणेक तांणी सांपड नाशे जेजू तांकां राखोवन व्हरून दी म्हण मागया सबार युवा जण सैरीक्यो लागून लायफ पार्टनर लागून मागून आसात. जेजू तांच्या जिविता लागून एक बरो लायफ पार्टनर तूं तांकां दाखोवन दी. जेजू असले हर एक कन्फ्युजन तुज्या कुर्सा मळांतून पडोवन दी. जेजू आज फुडारा लागून कन्फ्यूज आसात. देदेस्पर जाल्यात, काम ना, डिप्रेशनाक गेल्यात, सुसायड चिंतपां तांच्या मतींत येतात. आज जेजू तूं तांकां राखून व्हर. जेजू तांणी काम सोदता आसतना जेजू तांचे संगाता रावून तांकां तूं जाणवाय दी. जेजू आज जी कोण कामार आसात आज थंयसर जावचे टॉर्चर, मेंटल टॉर्चर, फिजिकल टॉर्चर जेजूक समर्पण दिवया. आज आमचे युवा जणां पासत आमी मागता आसतना जेजूचे कुर्सातान वाळचे ते अमोलीक रगत चाराय कुशींनी तांकां कावर करून दी. कसलेंच खोटेपण तांचे सरशीन येना जावं दी. जेजूचो पवित्र आत्मो तांचेर सदांच सावळी दवरून तांकां रक्षण दिवन दी. तांकां जाणवायेन भरून दी, बुदवंतकायेन भरून दी म्हणून आमी मागया. आज आमची युवा जण जेजूची बरी खबर हेरांक परगटचे तसले प्रवादी जावं दी म्हणून मागया. आणि हे आता उत्तर आमी रिपीट करया. साम 55 वर्स 22. तुझे वजे आणि तो तुका सांभाळतलो, प्रामाणिक मनुष्य दंडाळूंक दिवचो ना. Psalm 55 verse 22. तुझे वजे प्रामाणिक मनुष्याक दंडाळूंक दिवचो ना. 55 verse 22. Psalm 55 verse 22. वजे सर्वस्वराचे आणि तो तुका सांभाळतलो, प्रामाणिक मनुष्याक दंडाळूंक दिवचो ना. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पार
आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापूर कापूर कर कर बाबा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापूर कापूर कर कर बाबा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापूर कापूर कर कर बाबा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापूर संसाराची कर कापूर बाबा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापूर कापूर कर कर बाबा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापूर कापूर कर कर बाबा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापूर कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापूर कर कापूर कर बाप्पा. बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पाठ. आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा. कृष्णाच्या दर्शनाच्या बाप्पा माऊंट कावटे तुझ्या दिवगताची निच्या सम्या आणि सुरुंदराचे गोडा निरगत आमच्या आमच्या आपत्तीच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या परिपणापासून या अकरेच्या कणात आम्ही माग्या पवित्र सभे पसत आमच्या भगेवन पापा पसत कार्डिनल सांपसत बिशप सांपसत याजकां पसत धर्म बहिण्या पसत तर जिसची शुभवार्ता करच्या लायकां पसत हरी एका मागण्याच्या ग्रुपां पसत क्राइस्ट द किंग प्रेयर ग्रुप होली फॅमिली गॉड्स लव आणि इतर पंगडा पसत मागया ब्रदर प्रकाश त्यांच्या टीमा पसत ब्रदर एलियास कुएलो सिस्टर डायसी सिस्टर के ब्रदर केविन सिस्टर सेलिना ब्रदर दीपक कुमार ब्रदर लॅन्सी रेगो या सर्वांच्या घरसांपासून आम्ही माग्या आज पवित्र सभेच्या विंगड आपा प्रचार करच्या हर एकल्यापासून आम्ही माग्या जेजू विशांत वाईट उलोवच्या पासून आम्ही माग्या जेजू ताची कृपेची सकत तांचेर देवून तांकां ती कितें करतात तें सूख म्हणलें तांणी समजून घेवन तूं तांकां तुजो आत्मो धाड मागया आमी ह्या संवसारार विंगड तिच्या कश्टांनी आसच्या हर एका भावंडा पासून खंयसर झूज आसा जांक परो थंय मागया आमी शांती समाधान थंयसर रास करून दी मागया आमी हर एका ह्या लायनीर युट्यूबार आसच्या वॉच हे मागणे पळोवच्या हर एकल्या भाव भयण्या पासून जेसूची अगणित काकुळट तांचे देवून येवं दी जेसूची कृपा आनी बेसांवां तांचेर आसून दी मागया आमी प्रत्येक रितीन आज कोणे आमकां मागोंक सांगलां तांचे पासून आज कोण तांचे बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करतात तांचे पासून आमी मागया जेसूची आशिर्वादां तांचे देवून येवं दी म्हणून मागया आणि हे आता उत्तर आमी रिपीट करूया Psalm 119 verse 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक उजवाड तुझे वाटेसी Psalm 119 verse 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक उजवाड म्हज्या तुझे वाटेसी Psalm 119 verse 105 तुझे उत्तर म्हज्या पावलांक उजवाड म्हजे वाटेसी तकडी संगता म्हणया जेसूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जेसूच्या तुझ्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये भगवंता भगवंता ये बळवंता भगवंता आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. ये भगवंता भगवंता देवा हे भगवंता सगळ्या सगळ्या संसाराची कापड भगवंता देवा हे भगवंता बळवंता भगवंता हमारा आणि सगळ्या संसाराची कापड कर. ये भगवंता देवा, ये भगवंता बलवंता, ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर. या लाइनी रसच्या हर एक आबाओं पहिल्यापासून तमी मागिया आज यूट्यूबर वॉच कच्च्या हर एक बावंडांग मी जिसूच्या मुखार समर्पिया. एमआरसीना कोस्टा तिच्या सरगरसांपासून तिच्या भुरग्यां आणि ग्रँडसन पासून मागिया जे की ते प्रॉपर्टी इश्यूज असतात ते जिसूच्या पवित्र नावान सेटल जाऊन दे म्हणून मागिया. जुलिएट बर्टो, जुलिएट डिसोजा, अरुण वास मागिया मी प्रत्येक रीतीन सैमाविन वाहीन वर्षील असं भुरग्यांपासून ती पिडेन ती आसात संपूर्ण रितीन जेजू तांकां सुटका दिवन दी तांच्या पिडेतान आणि गुण करून दी म्हणून मागया. लेनी वेगस, लविटा आणि जेविटा तांकां बरे प्रपोजल मेळच्या पासून प्रिमा फेर्नांडीस कोल्ड कफात जावन तिच्या दुवेक संपूर्ण रितीन सुटका मेळच्या पासून मायकल, सिरिल फर्नांडीस, लीना रॉड्रिगस तिच्या घोवा पासून मागते आसा प्रत्येक रितीन पर्किन्सन्स आणि प्रॉस्टेट तांतून जावन सुटका मेळच्या पासून जेजू कडेन मागया. जेजूची अमोलीक रगत ह्या लायनी रसच्या हर एक आबावणां पासून मागया. विजा रिलीजा पासून प्रॉपर्टी केस जेजूच्या अमोलीक रगतान सेटल जावन दी म्हणून मागया. मागया ह्या लायनी रसच्या हर एक आबावणां पासून एंजेलिन रेगो, जॉयस मॉली रॉबर्ट, मायकल, मार्गरेट डिसोजा, रिस्टन, मिलबॉर्न, हेनरी, एंटोनियो, अरुणवास, इवेत, हिल्डा, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, एंडी, जेसी, जुलिएट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लीना कोर्डा, लीना डिसोजा, लीना, मेलविन, शेरल, सोनल, तेरेसा, लीना वास, लियोनार्ड, लिटविन, वेलेरिन, सोनल, ऑडलिन, प्रतिष्ठा, रीटा डिसोजा, रॉयलिन, रॉल्विन, स्टीफन, कुटाम, लॅन्सी, निर्मला, निवॉन. जेजू तुझे अमोलीक रगत या तुझ्या भुरग्यांचेर शेणाय जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया, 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 जेसू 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 मरिये माय आमचे मगाडी माय ते सर गरज तुझ्या पुताकडे तू मागोन आमच्या पासून विनंती कर तुझ्या लागी आम्ही परतून मागता माय. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाचे खाते विनंती कर आमच्या मागणीच्या वेळेस महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक सदा सर्वदा. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Good morning. गुड मॉर्निंग. आज Good morning. ब्रदर फ्रान्सिस लोबोसो जेसूच्या अमोलिक रक्ता विशांत टॉक
पार्ट 2 लास्ट वीक पार्ट 1 नासले आज त्याचे कंटिन्युएशन पार्ट 2 आसा तुम्ही जर कोणी पयलेंचो पार्ट आयकना जाल्यार दयेकन पयलेंचो पार्ट आयकया मागीर दुसरो पार्ट कंटिन्यू करून आयकया मेस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता. प्रेज द लॉर्ड. थँक्यू. Thank you. Thank you. थँक्यू. Thank you.